Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. आम्ही टोटल मोर देन 60 to 70 ब्लड डोनेशन कॅम्प 2017 नोव्हेंबर 27 पासून आज मिती पर्यंत आम्ही आसा आणि आमचे हे कॅम्प चालू उरतले कारण आज रक्ताची गरज डेंग्यू खातीर म्हणा या कोविडा खातीर म्हणा भरपूर रक्ताचे इम्पॉर्टन्स आमकां कळून चुकला आणि आम्ही परत एकदा गव्हर्मेंटा कडेन आमी मागता की फोंड्या जाता तितल्या बेगीन ब्लड बँक येवची आणि समस्त फोंडेकारांचे जे प्रॉब्लेम्स आसा ते सॉर्ट आउट जावचे. आता पर्यंत कितले ब्लड डोनेशन कॅम्प तुम्ही ऑर्गनायज केले का? हांवें स्वता डॉक्टर केतन भाटीकार स्पार्क म्हणून 60 वयर आमचे ब्लड डोनेशन कॅम्प जाल्ल्या तातूंत आमचो GMC बरोबर जाला, ऑस्पिशियो बरोबर जाला, आमचो मणिपाल हॉस्पिटला बरोबर जाला, आमचो विक्टर हॉस्पिटला बरोबर जाला आमचो, अशे विविध आणि त्याच प्रमाणे KLE बरोबरय आमचो मेगा हेल्थ कॅम्प जाल्लो आसा. आणि नक्तेश्वर हॉल, जरेश्वर हॉल थंय हॉलान, PHP हॉलान, आमी रुक्मिणी हॉलान, त्या प्रमाणे यासीन हॉलान अशे विविध वेगळ्या हॉलांनी आमचे ब्लड डोनेशन कॅम्प चालू आसा. आणि परत जानेवारीत आमचो कॅम्प येतलो. सार्थक फाउंडेशन सुदेशबाब नार्वेकारा तर्फे आणि विनोद चिमुलकरा तर्फे हे कॅम्प चालू उरतले.